आपल्या महाराष्ट्राची आवडती डिश ती म्हणजे पिठलं भाकरी. तर प्रसिद्ध आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये पिठलं भाकरी. खूपच छान आणि टेस्टी लागतं पिठलं भाकरी. तर हे पिठलं भाकरी पारंपरिक पद्धतीने पहिल्यापासून बनत आलेलं आहे. तर आपल्या घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर ऐनवेळी आपल्याला पिठलं खाण्याची इच्छा होते. मग आपण पिठलं भाकरी बनवतो. तर मी आज मस्त असं खमंग आणि एकदम टेस्टी लागणारं पिठलं भाकरी बनवणार आहे. तर बाजरीची भाकरी अतिशय चविष्ट लागते पिठल्यासोबत, म्हणून मी आज बाजरीची भाकरी आणि पिठलं बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी पिठलं बनवण्यासाठी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि कांदा 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले आहेत आणि इथे लसूण भरपूर घेतलेला आहे आणि कोथिंबीरची देठे आणि हिरव्या मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि कढीपत्ता. तर एवढेच साहित्य आपल्याला लागणार आहेत. जास्त काही साहित्य लागणार नाही पिठलं बनवण्यासाठी. तर हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. जर तुमचं पिठलं बनवताना गाठी जर बनत असतील, जेव्हा आपण पीठ गरम पाण्यामध्ये वैरत असताना जर गाठी पडत असतील तर तुम्ही हे बेसन चाळूनच घ्या. तुम्हाला मी नंतर पुढे दाखवेनच कशा पद्धतीनं ते पीठ वैरायचं आहे. तर आता आपण पिठलं बनवण्याची तयारी सुरू करूया. तर इथे मी पहिल्यांदा कढई घेतलेली आहे आणि गॅसवरती तापत ठेवलेली आहे. तर आता आपण इथे 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये अर्धा चमचे जिरे घालूया आणि अर्धा चमचे मोहरी घालूया. तर पिठल्यामध्ये मी कायम मोहरी आणि जिऱ्याचा वापर करते. जिरे आणि मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता घालणार आहोत. तर कढीपत्ता घातल्यानंतर खूप छान स्वाद येतो. तर आता कांदा घालूया. तर कांद्याशिवाय पिठलं बनतच नाही. कांदा घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते पिठल्याला. तर 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आता आपल्याला लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदम हाय ठेवू नका, नाहीतर कांदा वरून करपवून जाईल आणि आतून कच्चा राहील. तर स्लो गॅसवरती आता आपण हा कांदा भाजून घेऊया. तर थोडंसं मला अगदी तेल लागणार आहे अजून, म्हणून मी थोडं तेल घातलेलं आहे. तर कांदा छान आता भाजत आलेला आहे. तर मी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे, ती घालूया. तर पिठलं बनवताना तुम्ही जास्तीत जास्त हिरव्या मिरचीचा वापर करा आणि लसूण भरपूर घाला. तरच पिठल्याला छान टेस्ट आणि स्वाद मस्त येणार आहे. जे तांबडं तिखट असतं, जी लाल मिरची पावडर असती ती घालू नका, त्याने टेस्ट बिलकुल लागणार नाही. तर अशा पद्धतीने आता आपण मिरची पेस्ट आणि कांदा छान भाजून घेणार आहोत. तर भाजत आलेला आहे आता. तर खरपूस असं हे भाजून झालेलं आहे. तर आता मी यामध्ये हळद घालत आहे. तर अर्धा चमचे मी इथे हळद घालणार आहे. तर पिठलं हे पिवळ्या कलरचंच असतं, म्हणून इथे हळद घालणं गरजेचं आहे. तर सर्व आता मसाला छान भाजून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर जेवढं तुम्हाला पिठलं बनवायचं आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता आणि पिठलं तुम्हाला कसं हवं आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार तुम्ही इथे पाणी वाढवायचं आहे, त्याची कन्सिस्टन्सी पाहून पिठल्याची. तर इथे आपण आता 1 चमचा ओवा घालणार आहोत, असा हातावरती चुरून. ओवा घातल्यामुळे पिठलं खूप खमंग लागते आणि पिठलं खाल्ल्यानंतर पोट बिघडत नाही, ॲसिडिटी होत नाही, म्हणून इथे ओवा घालायचा आहे. तर आता आपण वरती झाकण ठेवूया. तर झाकण मी काढलेलं आहे. उकळी छान मस्त अशी दणदणून आलेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर पीठ कसं वैरायचं, तर ही ट्रिक तुम्ही लक्षात घ्या आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे जेव्हा आपण पीठ वैरत असताना. तर इथे मी बेलणं घेतलेलं आहे. तुम्ही बेलण्याच्या ऐवजी उलटणही घेऊ शकता. तर या बेलण्याच्या दांड्याने आपण पीठ छान मिक्स करणार आहोत. एका हाताने पीठ घालायचं आहे आणि एका हाताने बेलण्याने वैरायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ वैरायचं आहे. एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ मिक्स करत राहायचं आहे. जर अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ वैरलं तर गाठी बिलकुल होणार नाहीत. कंटिन्युटी आपल्याला इथे ठेवायची आहे हलवताना. तर थोड्याफार गाठी होतात, पण पटकन आपल्याला त्या गाठी फोडायच्या आहेत. पटकन फोडल्या तर त्या गाठी लगेचच फुटतात. जर अशा पद्धतीने जर तुम्ही पिठलं बनवलं वैरून तर खूप छान टेस्ट लागते, म्हणून इथे मी बेलण्याचा वापर करत आहे किंवा तुम्ही उलटण्याचाही वापर करा.
तर मस्त असं हे वैरतं येत आहे पीठ। तर बघू शकता गाठी फुटत आहेत। गाठी पहिल्यांदा पडतातच पण नंतर फुटतात एकसारखं हे मिक्स करत राहिलं तर। बघू शकता तुम्ही गाठी कुठेही राहिल्या नाही आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त वैरून असं हे शिजवून घ्यायचं आहे। जर तुम्ही पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये जर पीठ मिक्स करून ते पुन्हा उकळत्या पाण्यात जर मिक्स केलं तर ते पिठलं पांचट लागतं, टेस्ट लागत नाही। म्हणून अशा पद्धतीने तुम्ही पीठ वैरायचं आहे। वरून मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा कीस घातलेला आहे। अतिशय सुंदर लागते अशा पद्धतीने जर बनवलं तर। म्हणून कधी पण झालं तर तुम्ही पिठलं अशा पद्धतीने बनवा। गाठी बनू द्या म्हणल्या तर पण त्या लगेचच मिक्स करत करत फोडायच्या आहेत, तेव्हाच पिठलं आपलं छान आणि खमंग लागेल। तर बघू शकता तुम्ही सर्व गाठी फुटलेल्या आहेत आणि मिक्स झालेलं आहे पिठलं। तर मस्त अशी कन्सिस्टन्सी पण झालेली आहे। मी एकदम जास्त पातळ पण ठेवलेलं नाही आणि एकदम घट्ट पण ठेवलेलं नाही, कारण की आपल्याला भाकरीसोबत हे पिठलं खायचं आहे, म्हणून आपल्याला मीडियम आपल्याला ठेवायचं आहे पिठलं। तर अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे। तर पिठलं छान असं 2 ते 3 मिनिटे शिजवून घेऊया। स्लो गॅस ठेवायचा आहे। पिठलं छान शिजलेलं आहे। आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। तर तयार आहे आपलं मस्त असं झणझणीत महाराष्ट्रीयन पिठलं। तर तुम्ही बघू शकता पिठल्याची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर कसं आलेलं आहे। तर आता पिठलं तयार झालेलं आहे तिकडं। तर आता पिठल्यासोबत आपण आता बाजरीची भाकरी बनवणार आहोत। तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि तीळ लावण्यासाठी घेतलेले आहेत भाकरीला। तर भाकरी आपण खमंग अशी बनवून घेणार आहोत तीळ लावून। तर मी या पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे। तर बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं मीठ घालावे पाण्यामध्ये, म्हणजे भाकरी छान चविष्ट लागते। तर अशा पद्धतीने आपण आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घेऊया। तर बाजरीची भाकरी पिठल्यासोबत खूप छान अतिशय सुंदर लागते आणि त्याला तीळ लावायचे आणि कडक अशा भाकरी बनवायच्या, खूप छान लागतात, खमंग लागतात। म्हणून मी आज पिठल्यासोबत भाकरी बनवून दाखवते तुम्हाला। तर अशा पद्धतीने आपल्याला जेवढी भाकरीची साईज बनवायची आहे, तुम्हाला मोठी हवी असेल, छोटी हवी असेल, जाड किंवा पातळ, तसा तुम्ही इथे गोळा घेऊन छान मळून करू शकता। पण बाजरीची भाकरी शक्यतो पातळच असते, कडक बनवायची म्हणजे पिठल्यासोबत छान लागते। तर आता आपण मस्त अशी भाकरी बनवणार आहोत। तर इथे मी छोटीच भाकरी बनवणार आहे, पातळ अशी। तर आता आपण हा छान मस्त गोळा मळून झालेला आहे। तर गोळा करून घेऊया आणि या गोळ्यावरती आपण आता पांढरे तीळ लावून घेणार आहोत। तर तीळ लावल्यामुळे अतिशय सुंदर लागते भाकरी, खमंग लागते। जर तुमच्याकडे तीळ नसतील तर काही हरकत नाही, बिना तिळाची पण तुम्ही भाकरी एकदम मस्त अशी पातळ बनवू शकता। तर दोन्हीही बाजूनी मी तीळ लावलेले आहेत। तर आता आपण ही मस्त भाकरी थापून घेऊया। तर थोडंसं खाली पीठ घालायचं आहे बाजरीचं आणि या पिठावरती आपण आता भाकरी थापून घेऊया। जेवढी पातळ थापता येईल तेवढी तुम्ही भाकरी थापू शकता। तर अशी गोल गोल फिरवत आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे। तर भाकरी तर सर्वांनाच येते, ती काय सांगायची गरज लागत नाही, पण मी भाकरी पिठल्यासोबत तुम्हाला करून दाखवलेली आहे। तर बघू शकता मस्त अशी भाकरी गोल पातळ एकदम तयार होत आहे। तर ते सर्व बाजूनी पसरलेले आहेत, कडेपर्यंत पसरलेले आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाकरी बनवायची आहे। तर तिकडे मी तवाही लोखंडाचा तापत ठेवलेला आहे। तर भाकरी इकडे रेडी आहे आपली। तर इकडे तवा पण छान मस्त तापलेला आहे। तर तव्यावर आता आपण भाकरी सोडूया। तर लोखंडी तव्यामध्ये जर भाकरी बनवली तर खूप छान मस्त अशी चविष्ट लागते, म्हणून इथे मी आज लोखंडी तवा वापरलेला आहे। तर वरतून आता आपण पाणी लावून घेऊया। एकदम जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं पाणी हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे। तर आता हे पाणी सुकल्यानंतर आपण भाकरी पलटून घेणार आहोत। तर आता आपण भाकरी पलटून घेऊया, पाणी पूर्ण सुकलेलं आहे। तर अशा पद्धतीने ही भाकरी पलटून झालेली आहे। तोपर्यंत तिकडे आपण दुसरी भाकरी तयार करून घेऊया। तर ही भाकरी आता मस्त अशी भाजलेली आहे पाठीमागून। तर आपण आता तव्यामध्येच भाजणार आहोत भाकरी। तर मी आता भाकरीला पलटी करत आहे। तर भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे। तर शक्यतो बाजरीची भाकरी जर पातळ बनवायची असेल तर जास्त फुगत नसते, कारण की ती कडक बनवायची असते आपल्याला।
थोडीशी जाड ठेवली की एकदम मऊ आणि मस्त फुगते भाकरी. पण मला इथे कडक बनवायची आहे, त्यामुळे मी इथे पातळ ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे भाकरी मस्त तयार झालेली आहे, खरपूस अशी. तर बाजरीची भाकरी पहिली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व भाकरी बनवून घेते भाजून मस्त अशा. तर टम्म फुगलेल्या आहेत सर्व भाकरी आपल्या इथे. तर बाजरीची भाकरी असो किंवा ज्वारीची असो, पिठल्यासोबत छान लागते. पण चपातीसोबत पिठलं घट्ट आपण बनवतो ना, ते छान लागतं. पातळ केलेलं पिठलं चपातीसोबत लागत नाही चांगलं. तर अशा पद्धतीने इथे आपल्या भाकरी सर्व तयार झालेल्या आहेत. तर आता आपण वेळ न लावता वाढून घ्यायला सुरुवात करूया. तर इथे मी डिश तर तयार केलेलीच आहे. तर एका प्लेटमध्ये आपण आता पिठलं वाढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी पिठल्याची किती मस्त झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे आणि स्वाद तर खूप छान सुटलेला आहे पिठल्याचा. कारण की यामध्ये मी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण याचा भरपूर वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या पिठल्याला मस्त अशी चव पण आलेली आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे, खमंग असा तिखट झणझणीत. तर इथे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता त्यासोबत आता आपण बाजरीची खमंग भाकरी मोडून ठेवूया. तर महाराष्ट्राची शान आहे आपली पिठलं भाकरी. तर पिठलं भाकरी ही महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध आहे. जास्त आपल्या महाराष्ट्रामध्येच हे पिठलं भाकरी बनवलं जातं. तर हे आवडीनं खाल्लं जातं आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर अशा पद्धतीने इथे आपली भाकरी मोडून झालेली आहे. तर भाकरी ठेवूया आणि तोंडी लावण्यासाठी पिठल्या भाकरीसोबत तर कांदा तर आलाच. कांद्याशिवाय आपलं पिठलं भाकरी जाणारच नाही आपल्या पोटामध्ये. तर इथे आपला कांदा छान मस्त फोडून घेतलेला आहे मी आणि त्यासोबत मी तोंडी लावण्यासाठी इथे खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर लसूण आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर खूप छान टेस्टी लागते तोंडी लावण्यासाठी ही चटणी. आणि बाजूला 2 हिरव्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपली इथे महाराष्ट्रीयन थाळी पिठलं भाकरी असलेली तयार झालेली आहे. तर खूप छान मस्त अशी स्वादिष्ट पौष्टिक आहे ही रेसिपी. सहज तुम्ही ही बनवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा की बेसन तुम्ही जेव्हा वैरता गरम पाण्यामध्ये, तेव्हा मी जसं वैरलं आहे तशा पद्धतीने तुम्ही वैरा. तुम्ही पाण्यामध्ये पहिल्यांदा पीठ घालून मग पाण्यामध्ये सोडू नका, कारण की त्याने टेस्ट पांचट लागते. म्हणून डायरेक्टच तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये पीठ वैरायचं आहे, तरच मग आपल्या पिठल्याला छान टेस्ट येणार आहे. तर अशा पद्धतीने मी आज महाराष्ट्रीयन रेसिपी दाखवलेली आहे, ती म्हणजे प्रसिद्ध असलेली महाराष्ट्रीयन पिठलं भाकरी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.